शाश्वत विकास कामाच्या जोरावर माजी आमदार काकासाहेब पाटील यांचा विजय निश्चित. सामाजिक कार्यकर्ते संयोगित उर्फ निकू पाटील यांची प्रतिक्रिया. सर्वसामान्य कार्यकर्ता काकासाहेब पाटील यांच्या सोबत विजयाची खात्री. निपाणी विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी जी शाश्वत कामे केलेली आहेत, ही शाश्वत कामे कायमस्वरूपी निपाणी मतदारसंघातील लोकांच्या स्मरणात राहणारी व लाभ देणारी आहेत. कळमवाडी करार निपाणी मतदारसंघ आबादित राखण्यासाठी केलेला पाठपुरावा, निपाणी तालुका निर्मितीसाठी महत्त्वपूर्ण योगदान, यासारख्या अनेक गोष्टींची सिदोरी माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्यासोबत आहे. यामुळे होणाऱ्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार काकासाहेब पाटील हे निश्चित विजय होणार असल्याची प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना सामाजिक कार्यकर्ते संयोगित उर्फ निकू पाटील यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, भाजप सरकारने प्रचंड महागाई निर्माण केल्याने, महागाईचा भस्मासूर वाढल्याने सामान्यांची आर्थिक घडी पूर्णपणे बिघडलेली आहे. नागरिकांना जगणे मुश्किल झाले आहे. यासाठी या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार काकासाहेब पाटील निश्चित विजय होणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी बाबासाहेब मगदूम, बाबासाहेब पवार, सुरेश घाटगे, लक्ष्मण लोकरे, रमेश भोईटे, शैलेश मलाडे, प्रमोद भोईटे, विक्रांत पावले, महादेव मलाडे, स्वप्नील पावले उपस्थित होते. सध्या निपाणी विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार काकासाहेब पाटील उभे आहेत काँग्रेस पक्षाकडून. याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याची प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने चालू आहे, काय सांगाल? सध्या प्रचार यंत्रणा म्हणाल तर अगदी व्यवस्थित चालू आहे. भक्केपणा कुठेही नाही, पण अगदी कार्यकर्त्याच्या मनात आहे की काका पाटील आमदार व्हावे, आणि त्या दृष्टीने सर्व कार्यकर्त्यांची प्रचार यंत्रणा चालू आहे. आणि पुढील काळात काका पाटील नक्कीच निपाणी मतदारसंघातून विधानसभेत निवडून जातील, यात काही शंका नाही. सध्या निपाणी मतदारसंघामध्ये अशी पण चर्चा चालू आहे की होम मिनिस्टर असू दे किंवा हळदी कुंकू कार्यक्रम असू दे, याच्या माध्यमातून दोन जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, ते बहुतांश महिलांच्यापर्यंत पोहोचले आहेत. पण त्या मानानं काकासाहेब पाटील, माझे आमदार काकासाहेब पाटील, हे कुठेतरी पोहोचू शकले आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल? कसं आहे, हळदी कुंकूचा कार्यक्रम असू दे किंवा होम मिनिस्टरचा कार्यक्रम असू दे, ज्या महिला महागाईला वैतागलेल्या आहेत, महिलांचं जीणं अवघड झालेलं आहे, त्याच्यावर पांघरून घालण्याचं काम दोन्ही उमेदवार करत आहेत. पण आम्ही ज्या ठिकाणी महिलांच्यापर्यंत जातो आहे तिथं महिला अगदी मनापासून सांगतात आम्हाला की काका पाटीलच हे आमदार व्हायला पाहिजेत. सर्वसामान्यांचा, गोरगरिबांचा, महिलांचा विचार करणारा उमेदवार हा काका पाटीलच आहेत. काका पाटील महिलांच्यापर्यंत पोचलेत हा लोकांचा गैरसमज आहे. कारण जिथं काका पाटील जातात तिथं अगदी म्हणजे ह्याच्या औषण केल्याशिवाय काका पाटलांचं स्वागत महिला करतच नाही. त्यामुळे महिलांच्या मनातही काका पाटलांच्याबद्दल आदर आहे, आणि साहेबांच्या पण महिलांच्या वेदना काय आहेत ह्या 100% माहीत आहे. गेले 10 वर्ष, म्हणजे मागं जे पराभव झाले दोन मतदारसंघामध्ये, म्हणजे 2 वेळा, त्यावेळी शाश्वत कामांचा एक सर सांगत होते, त्या शाश्वत कामाबद्दल तुम्ही काय सांगा? 100% आम्ही पुढील 50 वर्षापर्यंत सांगूही, कारण का जे शाश्वत काम आहे ते त्या शाश्वत कामामुळे लोकांचं जीवनमानच पूर्णपणे बदलून गेले आहे. जर का कळमावाडीचा करार जो आहे तो झाला नसता तर आज तुमची शेती पिकलीच नसती. त्या शेतीच्या शेती व्यवस्थित पिकू लागल्या, त्यामुळं शेतकऱ्याचं जीवनमान उंचावले, निपाणी तालुका झाला, त्यामुळं चिकपुडीच्या फेऱ्या लोकांच्या वाचल्या, परत तुमचं मतदारसंघ अबाधित राखला, त्यामुळे बाबा निपाणी मतदारसंघ हा 1 नंबरचा मतदारसंघ आहे कर्नाटकमध्ये, आणि अबाधित ठेवण्याचं काम हे साहेबांनीच केले. त्यामुळं बऱ्याच अंशी लोकांच्या समस्या शाश्वत कामांच्या ह्याच्यावरच आमचं कार्य चालू राहणार आहे. साहेबांचं ह्या झालेल्या शाश्वत कामांच्या जोरावरच सामान्य कार्यकर्ता हा साहेबांच्या पाठीशी आहे, त्यामुळे 100% आमचा विश्वास आहे की साहेब हे निवडून येणार व परत एकदा अशा पूर्वी केलेल्या शाश्वत कामांप्रमाणे इथून पुढेही शाश्वत कामांच्यासाठी साहेबांचा प्रयत्न चालू राहणार.